सावंतवाडीत कार क्राफ्ट तर्फे फ्री एसी चेकअप। मारुती सुझुकी कार सर्व्हिसिंगचा 20 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव आता आपल्या सेवेसाठी सज्ज। आजच तुमची अपॉइंटमेंट बुक करा 9955 66 36 55 आणि 96 19 58 12 34। आता मालवणातून बातमी येते चोरीची। बाजारपेठेमधील बँक ऑफ इंडिया समोर उभी करून ठेवलेली दुचाकी अज्ञात व्यक्ती घेऊन पसार झाल्याची घटना घडली आहे। ही व्यक्ती दुचाकी घेऊन जाताना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे। मालवणमधील मीनू देऊलकर आणि त्यांचे वडील रवींद्र देऊलकर हे ऍक्टिवा या दुचाकीनं बँक ऑफ इंडियामध्ये कामानिमित्त आले असता त्यांनी दुचाकी बँकेसमोर रस्त्याकडेला उभी करून ठेवली होती। बँकेतील काम आटोपून ते बाहेर आले असता दुचाकी दिसून आली नाही, त्यामुळे बँकेच्या सीसीटीव्ही फुटेजची पाहणी केली असता ही दुचाकी एका अज्ञात व्यक्तीनं नेल्याचं दिसून आलं।